वारीच काढलं रे घर घे असा बघ जरा जरा असं थांब अजून चालून कोण येला नाही. बस रे बस ए बस चल चालू झाला. येऊन द्या आधी मॉपशी येतात पटापटा येवा. एक जण येईल काय रे अरे अये काय म्हणतो. अजून एकच जण आलाय. लाईव्ह चालू झालंय. कोणीतरी मेसेज करून फक्त कळवा लाईव्ह चालू झालंय की नाही. तेवढं 2 जण झाली आहेत. ए लाईव्ह असतो लाईव्ह युट्यूबला. अरे बघतस तू का मुंबईत ना. मुंबईत बघतो बाबा मी लाईव्ह ना तसं काय माझा पण युट्यूब चॅनल आहे. मग नमस्कार मित्रांनो. नमस्कार. हाय हाय कल्पेश देसाई. हाय सगळ्यांना हाय हाय. यज्ञेश पेडणेकर, प्रफुल्ल कोतकर, एवढे कमेंट वाचित राहत आहे. कृपेश गुडेकर आणि स्वप्नाली कळे, आरती लाड सगळ्यांना हाय. तर आज अनंत चतुर्दशी आहे आणि त्याची तयारी चालू आहे. बरेच दिवस म्हणजे गणपतीच्या पूर्ण याच्यात व्हिडिओज गेले नाहीत. फक्त 2 व्हिडिओ गेलेत. इव्हन अजून गणपती आगमनाचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला नाही आहे. आता सगळं मुंबईत गेल्यावरच करेन. आमका वेळ नाही. बाबल्या वेळ नाही एडिट करू. जो तो धांदल होता गणपतीमुळे. तर आता मी उद्या मुंबईत जाणार आहे. म्हणजे इथून निघेन परवा पोचेन. तर त्यानंतर परवापासून तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यूस यायला सुरुवात होईल. मोरया गणपती बाप्पा मोरया. आणि आता इथे ही बघा तयारी चालू आहे. मी आधी पण सांगितलेलं हे आमचं मांडाचं घर आहे आणि वाडीतले सर्व गणपती विसर्जनापूर्वी पहिले इथे उतरतात आणि मग पुढे विसर्जनासाठी जातात. तर त्यासाठीच सगळी तयारी चालू आहे. तर आता टोटल वाडीतले 18 गणपती आहेत विसर्जनाचे आज. पण त्यातले 14 गणपती इथे उतरणार आहेत. 4 गणपती खाली असल्यामुळे ते परत रिटर्न वर येत नाहीत. ते खालूनच पुढे जातात. तर 14 गणपती इथे येणार आहे. आणि आज व्हाळाला पाणी आज म्हणजे आता गेले की मी गावी आल्यापासून तर एकदा पण पाऊस पडला नाही व्यवस्थित. त्यामुळे व्हाळाला पाणीच नाही आहे. तर आता बघू गणपती कुठे विसर्जन करतायत ते. इकडे नाही करणार तिकडे करणार. हाय विनू हाय बाबू कसे आहात तुम्ही. मी मस्त. आम्ही सगळे मस्त मजेत आहोत. ह्यो पण आमचं बघा बघा मुंबईसून इलो बघा गणपतीसाठी. ह्यो तुमका दिसणार बऱ्याचशा आरतींच्या व्हिडिओ मध्ये टाळ फोडताना. टाळ फोडल्या ना 2-4 टाळ फोडल्या. फोडल्या ना 4-5. हो विसर्जनाची पूर्ण व्हिडिओ येईल. आधी आगमनाची होते विसर्जनाची पण येईल लवकर आमच्या युट्यूब चॅनलवर. त्यामुळे तुम्ही तेव्हा नंतर बरेच कमेंट देणार आहात. अरे लोकांनी विसर्जन लवकर पाठवलास आणि आगमन आता तुमचा होता म्हणून लाईव्ह केला आता. म्हणून तेच तुम्हाला सांगायचं होतं. तर व्हिडिओ लवकर येतील. 2 दिवसात चालू होतील यायला. हे बाबा ते का सांग. हे बाबा लाईव्ह चालू आहे. पूनम आणि पुष्पा त्यांच्या घरी आहेत. आता गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे. त्यामुळे सगळे गडबडीत आहेत. भजनाचे पण व्हिडिओ टाका. भजनाचे पण येतील. भजनाचे जास्त शूट केलेलं नाही आहे तरी पण बघू. कोण तो पोरगो तो मुंबईतलो आदो हो ना. तो आरत्यांची जबाबदारी त्याच्यावर दिलेली आहे. आरतीत असतात पुढे. आरती करणार तोच सगळे. आणि भजन एक उसळ पाव सात खाणार. हा उसळ पाव असतात तेव्हा भजनक असतात. हा उसळ पाव असतात तेव्हा भजनक असते. आम्ही सकाळी हा ये रे बाबा ये असो का असोय पिरान. आणि कोंडावले. अरे तुला बघणारे किती. कट्ट्यावर गेले का तुम्ही कधी. नाही कट्ट्यावर नाही गेलो. आमका फिरा कधी टाइमच नाही मिळालो. हो बघा तो गणपती अनुकवस्थानी हा गेल्या वर्षीच्या व्हिडिओत पण तुम्हाला दिसेल. अजून पण तुम्ही गेल्या वर्षीचे जर गणपतीचे व्हिडिओ बघितलेले नसतील तर ते आधी बघून घ्या. त्यात पण ते पण मस्त व्हिडिओ आहेत. मजा येईल तुम्हाला बघून. आणि यो तुमका त्या व्हिडिओ दिसतात. आणि बाकीचे पण व्हिडिओ आहेत. मेन व्हिडिओ आमचं लग्नाचं श्रद्धाचा आमचो कुणकेश्वरचो. हा आणि हो बघा मामा त्याचो. हे त्याचं मामा. मामा पमो मामा. काय करता पमो मामा. काय नाही करत फक्त फटाके फुटलेले कचरो टाक. कसलं फटाक्यांचं कचरो. हे बघ शेषी पाटील. येवा नको तू टाळा वाजव यांच्यासाठी. वा
कमेंट वाच. तर अशा प्रकारे सगळी तयारी चालू आहे. गरम बघा किती होता आता. नंदन म्हणत होतो रे पण काय नंदन 56 किती? विचारा. अच्छा अच्छा आम्ही ठेवी- काय काय नंदन 5वरचा किती असं कोणतरी विचारलं ना. पाचार नंदन नाही हो बाबा नु. ह्यो नंदन नाही हा एका मुंबईवालो हा. 5वरचा किती रे? पाचारचा किती? हा त्याचं इंग्लिश मिडियम असतात. 5वरचा काय इंग्लिश वालो. तू इंग्लिश मीडियमला आहे? नाही नाही ती अरे वाजता नाही गणपती म्हणता. विसर्जन करणार. 5 पाचार आता एक 15-20 मिनिटात गणपती विसर्जनाला सुरुवात होईल. पाणी तुंबवा बाबा. पाणी पाणी तुंबवू ना. थांबा थांबा. सांग बाबा. पाऊसच लागलो ना नारिंगऱ्यात आमच्या पाऊसच लागलो नाही. बाकी सगळ्या गावांनी पाऊस तकडे लागता. त्यामुळे पाणी तुंबवण्यापुरता पण पाणी नाही आहे. पाणी नाही आहे. त्यामुळे यंदा तो गेल्या वर्षी सारखो सीन नाही आहे तुमका बघू. वाळानी पण रोज टाका लॉकडाऊन व्हिडिओ. वाळा. आता येतील काय वाळाने लॉकडाऊन घेतल्याने म्हणता. काय काय बोल बोल बोल. आता बोल. वाळानी लॉकडाऊन घेतलंय हा की पावसाने घेतल्या ना. पावसाने पण आणि त्यांनीच ना हा पावसाने घेतल्या ना. पाऊस मुंबईला आहे. तिथे रे होय, नाही होय, अजिबात इथे नाही होय. अरे पाऊस. गणपती इल्यापासून पाऊस नाही आहे. आता उद्या सुरुवात करीत बघा. बाबा मी 11 वाजता मुंबई. बाकी काय म्हणतास? खूप छान बोलतो तो. अरे बोलण्यात तो पटाईतच तो बोल. आणि कानात पण. आणि खाण्यात पण. उसळ पावाचे आहे बाबा टायमात. किती किती पाव खाल्ले? 5-6. किती पाव खातोस तू? एका दिवसाला 7 आणि 4-5 7 किती झाले? किती झाले बघ. बापरे मजा. भारी होत. पूनम पुष्पाताई आणि पूनमताई मगाशीच बोललो. पुष्पा पूनम घ्या त्यांच्या घराकडे आहेत. त्यांचं पण गणपती आज विसर्जन होणार आहे, तर त्यांच्या गडबडीत आहेत ते. प्रसादी पाठवून देतो बाबूकडे सगळा ह्या कॉन्ट्रॅक्ट बाबूकडे असता. काय प्रसादी हम्म. पाठव मोदक पाठव पटकन पाठव आणि त्याच्यावर. करंजी पण आहे, करंजी पण आहेत म्हणता. हा, डब्यात आहेत ना. हा हा, डब्यात आहेत करंजी आहेत आमच्याकडे. त्याच्याकडे तू जाताना घेऊन जाशील का? हा हा याच्याकडे देते पाठवून. यांचं बघा काय चालू आहे. त्यांचं कायम ते तंबाखूच मळताना गावचं. असा हा. म्हणतात ते असा कसा? आता ते तंबाखू मळतात, पण ही सगळी काटकोनाची तयारी त्यांचीच आहे. असा करतात ते. सारवणा बिरवण्यापासून. खय हुतास काय होतास म्हणजे गणपती एवढे आमच्याकडे. दिवस. आम्ही बिजी होतो वाजरा. गणपती कोणी कोणी बघितला हा, नाही चल, ते एकदा गणपती सांगा. दाखवून. हा, चल. नाही थांब आधी. सगळ्यांनी बघितलेलो असं तो उगाच जाऊन तकडे उपयोग काय हा? गणपती कोणाला बघायचा असेल तर सांगा. अरे अरे बापरे कोणी आय! पाठवलं? कोंबडी कणे घालू किती? अरे बापरे कोणी पाठवलं? अरे बापरे. मग खाली थय पाय थय बघ. माका पाठवा करंजे. हे एका करंजे घेऊन जाशील का? जाशी करंजी घ्या. जाताना मुंबईत. याच्याकडे देतो यो बघा ओळखीतो यो ना. यो परेलकर होता याच्याकडनं घ्यावा. त्याच्यासाठी मला पैसे लागणार. डिलिव्हरी चार्ज. म्हणजे उसळ पाव. हा गणपती दाखवा. होय गणपती दाखवतो थांबा. आम्हा गणपती दाखवतो. गणपती बाप्पा. मोरया. अरे मी गणपती बोललो गणपती. बघा इथे काम बघा. इथे काम बघा रे. काम बघा. तर असं आमचा गणपती. काम आणि या बघा काय चालू आहे. ह्या काय चालू आहे रे? कचऱ्याचं काम. कसला? कचऱ्याचं काम. ए बम्या काय बोलता बघ. तुम्ही या. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. काय रे काय खाता? लाडू. तर अशा प्रकारे सगळी तयारी चालू आहे गणपती विसर्जनाची. खाली पण सगळं सजवलेलं आहे व्हाळावर. गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला कळालं असेल. व्हाळावर असे अर्धवर्तुळाकार सगळे गणपती ठेवले जातात. आता सध्या तरी ते व्हिडिओ बघा. पुढचे व्हिडिओ मी अपलोड करत राहीन आता. होय मका सुट्टी लाईव्ह मिळता. खूप गडबड आहे विसर्जनाची. होय आरती झाली. आरती होऊची अजून. आरती झाल्याशिवाय गणपती आता
आरती झाल्यानंतर गणपतींका बाहेर येणार. आरती मस्त आहे. जय देव जय देव जय देव काकू तुमचं खातो बिडी तंबाखू. काय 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 किती बडबड आहे, खाली बघ. गौरवची आरती माहितीये? गौरवची आरती म्हणायची. हे थांब घालिंग लोटांगण बोला तिथं होती तू. घालिंग लोटांगण मस्त बोल. आता बोल पटकन, नंतर कोण नाही तुका विचारणारा. गणपती झालं मग चल घराकडे जा. काय म्हणतात? आरती लाईव्ह करा. आरती लाईव्ह होती हा, करशील ना तू? हा. पण तेवढं टाइम नाही करूया. आता टाइम आहे अजून. आरती आरती पहिली घेऊया एक. आज सुख करता दुःख करता. हा आज तेवढीच, पण आज टाइम आहे अजून आरती. चालत करूया तुमच्या जमून- करूया. खूप दिवस व्हिडिओ नव्हते. होय खूप दिवस व्हिडिओ नव्हते, आता येतील. डायमंड जरा गावा किल्ल्यावर ना मूड लागत नाही डायमंड व्हिडिओ एडिट बटन करू. घ्यायचं ना ह्याला. सगळी गडबड असता, कोण ना कोण येत असता जायत असता आणि बाकी सगळी चालू असतं. आता तयारीत राहा म्हणून सांग, व्हिडिओ बघू. काय होळीवर वंदना बोलूक सांग. तो बोलता आरती बरोबर. अरे चालू आहे की अविनाश गाडी. होय होय आमका पण काय करंजे होय ते त्या अवघ्या करंजे होय. करंजे सांग घेऊन सांग ते बघतो तेव्हा कमेंट सांग सांग करंजेवाल्यांका जायचं सांग. कारण जेव्हा तर माका पैसे लागतले ते पण 1 लाख. काय करंजे की काय हा? ते करून का ती. पूनमचा गणपती नाही दाखवला. पूनमचा गणपती आता येईल आमच्या इथे. व्हिडिओत आज होणार आहे. इथे. व्हिडिओ अजून अपलोड केले नाही, त्यात आहे. आणि इथे पण दिसेल. विनय तुझी बायको येऊक नाही. होय बायको येऊक नाही, बायकोक सुट्टी नाही. हा पुढच्या वर्षी येत बहुतेक. या वर्षी वेळ पुढच्या वर्षी नाही. येणार हा. गणपती बाप्पा मोरया. मधले दिवस एकही व्हिडिओ चुकल्यासारखं वाटत होतं. होय होय जरा सांभाळून घ्यावा. जरा लक्ष होय, लागत लक्ष नव्हतं लागत नाही. गणपतीच्या ह्याच्यात व्हिडिओ एडिट करू जो म्हटल्यावर. हो पूनमच्या घरी गणपती बसतो, पण ते जे तुम्ही पूनमचं घर बघता त्या घरी गणपती बसत नाही. ते त्यांनी सेपरेट बांधलेलं. त्यांच्या मूळ घरी गणपती बसतो. ते आम्ही येताना ते पायऱ्या उतरताना जे घर लागतं लेफ्ट साईडला तिथे गणपती बसतो. 4 गेले ना. 4 गेले जोगलवाडीतले गेले. सोन्याचे करंजे नेणार हे अगडे बघ सोन्याचे करंजे देणारच काय विचारतो. पेड्यांचा गाराणा. होय होय घालूया. नाही सोन्याचे गाराणा करंजी घालणार आहे? नाही. पेड्यांचा ना पेड्यांचा येऊ सांगता. सोन्याचे करंजी नाहीत ते. मग अरे बाबा बाबू तुमचा डायमंडचे करंजी होय डायमंड. होय होय. एकच लाख ना. आंबा हो आरती आता बरोबर करतो. आरती करतास मग ओसो झाला काय नाही. माझा ओसो होऊचा अजून. हे बाम्या झाला तुझा. चला मग चला चला मग आरती बघूया. चला सुरुवात करा. ए चल करूया. चले टाळगे. ए टाळ. हा? अरे बाबा गणपती गेल्यावर मला रडू येतोय. हा डोळ्यातनं टीप येत नाहीये. रड खरा करू. अरे जाऊन दे तरी. आणि पण मी कधी रडणार माहितीये जेव्हा मला पोहायला नाही मिळणार तेव्हा. आता तर मी पोहणारच आहे ना. तू मारणार उडी. तुका माझ्या पाठी वा. बावडी आहे सगळे. सकाळपासून तयारी केलेली आहे ट्यूबची. ट्यूबची. सगळ्यांकडे पंप मागत चाललो. पंप देवा. पंप मिळाला. मी आला. चला मग आरतीला. म्हातारी येऊक नाही गणपतीत. लाडू लागत नाही. करंजे लाडू खायच नाही म्हातारी म्हणून येली नाही. दाताक लागत नाही त्याच्या. तात. अजून किती वेळ. अजून 2 दिवस वाट बघा. आज एक नाही उद्या एक उद्याचं आणि नाही. परवाचं. नाही परवा तरी बहुतेक परवा संध्याकाळ जागत तरी जातील. चल रे आरतीची तयारी झाली. चला चला. हे चल पटकन. हे वाजप त्याच्याकडे हातात दे सांग. जा पटकन. हा, जा पटकन चल. ढोलकी याच्यात हातात द्या. हो आरतीचे मानकरी. हे ढोलकी वाजव पटकन. चल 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 तू ते घांगल थांब रे. वाजव. चल पटापट पटापट. हा सुख करता दुःख
ओढतोय चार आवाज पाणी आणा सिगारेट तू आपटलो खाऊन दे खा चांगला पुढं नात का मला डोलकी गौरव आमचा हा पाठवणार वर्षून वर्षून नाकडे का झाले त्यांच्याकडे करा खाली खायला त्यांना गेलो काय बट वर गेलो बटल गेलो वर जाऊ ए सोन्या पाण्याकडून सुरुवात करू बोल ढोलकी ठेवून नको जायचं घर शेवटच्या दिवशी होळी बोलायची होळी तागी ए बाबू तागी. 5 मिनिट कसे चला आता आमची स्टाईल बघा जरा तर अशा प्रकारे आरती पण झालेली आहे आणि आता पहिली आमच्या घरी आरती होऊन आता दुसरीकडे गेले सगळे आरती करायला हे बघा. आणि हळूहळू आता गणपती बाहेर पडतील आणि मग विसर्जनाला सुरुवात होईल. व्हिडिओ करायचा आहे त्यामुळे आता लाईव्ह इथे थांबावं लागेल. बाकी आता पुढचे आमचे व्हिडिओ रोजचे येतील 2 दिवसांनी ते बघत राहा. तोपर्यंत बाय बाय. सुटली शाळा गणपतीची सुट्टी आमची ना सुटली आमची तर सुट्टीच आहे ना तर चला आता आरत्यांना सुरुवात होते आणि हळूहळू सगळे गणपती आमच्याकडे येतील. तर आता हे सगळं तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. आता लाईव्हमध्ये एवढं सगळं दाखवू शकत नाही आहे तर आता लाईव्ह इथेच थांबूया. पुढचे आता व्हिडिओ हळूहळू आता येतील 2 दिवसांनी ते बघत राहा. आणि परत तिथे कमेंट करू नका की लेट झालेलीची कारणं आधीच्या 2 व्हिडिओमध्ये देतो आहे मी. तर आता यानंतर पुढच्या 2 दिवसांनी कंटिन्यूस येतील व्हिडिओ. चला तोपर्यंत बाय बाय. आता इथेच थांबवतो व्हिडिओ. पुढची कामं आहेत बरीच वाट बघतात. आता इथे आरतीला गेलेत ओम्याच्या घरी. हे झाली तयारी नाही काय रे अजून मोबाईलवरच. गणपतीचा फोटो आता काढू घेतो की आहे ना परत आहे ना कुठे सांग हे जवळ ये. सुका करता दुका करता
गावलो नाही तो सांगतो